यादव सारंग एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरी विषयक सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत। या लॉकडाऊनच्या काळात अनेकांवर बेरोजगारीचं संकट ओढवलं। आता नोकऱ्या कुठे आहेत या सुशिक्षित बेरोजगारांपुढचा मोठा प्रश्न ओळखूनच एबीपी माझा तुमच्यासाठी घेऊन आलाय जॉब माझा। विविध क्षेत्रातल्या नोकरीच्या संधी कुठे आहेत, कसं अप्लाय करायचं, कुठे संपर्क साधायचा याविषयीची माहिती देण्याचा आमचा हा एक प्रयत्न। आज आपण सुरुवात करतोय भारतीय खाद्य महामंडळ म्हणजेच FCI या ठिकाणी होणाऱ्या भरती प्रक्रियेपासून। एकूण जागा या ठिकाणी आहेत 89 आणि यातली पहिली पोस्ट आहे ती म्हणजे सहाय्यक महाव्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट जनरल मॅनेजर हवे। एकूण जागा आहेत 30। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। मान्यताप्राप्त विद्यापीठातून संबंधित शाखेमधील पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य किंवा ACA किंवा AICW किंवा लॉ मध्ये बॅचलर डिग्री जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता। वळूयात पुढे। दुसरी पोस्ट याच्यामधली आहे ती म्हणजे सहाय्यक महाव्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट जनरल मॅनेजर टेक्निकल साठी हवे। एकूण जागा आहेत 27। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। मान्यताप्राप्त विद्यापीठातून शेतीमध्ये BSc किंवा अन्न विज्ञानमध्ये BTech किंवा BE पदवी जर असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता। वळूयात पुढे। तिसरी पोस्ट आहे सहाय्यक महाव्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट जनरल मॅनेजर अकाउंट्ससाठी। एकूण जागा आहेत 22। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। तुम्ही जर CA झालेला असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता। वळूयात पुढे। चौथी पोस्ट आहे सहाय्यक महाव्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट जनरल मॅनेजर लॉ साठी। एकूण जागा आहेत 8। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा संस्थेकडून कायद्यामध्ये पूर्णवेळ पदवी आणि 5 वर्षांचा अनुभव महत्त्वाचा आहे। वळूयात पुढे। पाचवी पोस्ट या ठिकाणी आहे वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर। या ठिकाणी एकूण जागा आहेत 2। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। MBBS पदवी। तुम्हाला याच्यामध्ये अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे। संपूर्ण देशभरात ही भरती होते आणि अधिकृत वेबसाईट आहे www.fci.gov.in। या वेबसाईटवर गेल्यावर करंट रिक्रुटमेंटमध्ये कॅटेगरी 1 रिक्रुटमेंटवर क्लिक करा। त्यात तुम्हाला सुरुवातीला संबंधित पोस्ट संदर्भातल्या जाहिरातीची लिंक दिसेल। क्लिक करा, विस्ताराने माहिती मिळेल। अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 मार्च 2021। वळूयात पुढे। UPSC म्हणजेच संघ लोक सेवा आयोगाअंतर्गत विविध पदांच्या रिक्त जागा या भरल्या जात आहेत। एकूण जागा आहेत 89। यातली पहिली पोस्ट आहे ती म्हणजे पब्लिक प्रॉसिक्युटरची। एकूण जागा आहेत 43। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। मान्यताप्राप्त विद्यापीठाची कायदा पदवी। वळूयात पुढे। याच्यातली दुसरी पोस्ट आहे ती म्हणजे सहाय्यक लोक अभियोजक म्हणजेच असिस्टंट पब्लिक प्रॉसिक्युटर। एकूण जागा आहेत 26। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। मान्यताप्राप्त विद्यापीठाची कायदा पदवी। वळूयात पुढे। तिसरी पोस्ट आहे ती म्हणजे सहाय्यक कार्यकारी अभियंता म्हणजेच असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हवे। एकूण जागा आहेत 10। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे। सिव्हिल अभियांत्रिकीमध्ये BE किंवा BTech पदवी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता आणि इतर पोस्ट विषयी सुद्धा तुम्हाला वेबसाईटवर विस्ताराने माहिती मिळेल। वयोमर्यादा यासाठी आवश्यक आहे 30 ते 38 वर्ष। तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे। त्यासाठी अधिकृत वेबसाईट नोट डाऊन करून घ्या upsc.gov.in। या वेबसाईटवर गेल्यावर रिक्रुटमेंटवर गेल्यावर ॲडव्हर्टाइजमेंटवर क्लिक करा। ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 04-2021 म्हणजेच 2021 वर क्लिक केल्यावर तुम्हाला विस्ताराने माहिती मिळेल। ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 18 मार्च 2021। तर अशा आहेत त्या नोकरीच्या संधी। चला तर मग आता वेळ झाली इथेच थांबण्याची। उद्या पुन्हा भेटूयात याच वेळेला जॉबच्या नव्या संधी घेऊन। नमस्कार। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।